असं छान पाऊस पडतोय, त्यामुळे आज तुम्हाला मी छान अशी कुळदाची आमटी दाखवत आहे. त्यासाठी लागणारं साहित्य: कुळीद आहे, टॅमॅटो आहे, 2-4 कोकम घेतली आहे, थोडीशी कोथिंबीर, फोडणीसाठी कांदा बारीक चिरलेला आणि आपला मालवणी मसाला. हे कुळीद पहिल्यांदा मी रात्री भिजत घातले 5 ते 6 तास. भिजल्यानंतर पूर्ण पाणी गाळून घ्यायचं. नंतर त्याला मोड काढायचे. मोड आल्यानंतर पुढची कृती मी आता तुम्हाला दाखवते. तर कुकरमध्ये आपण 3 ते 4 शिट्या कुळदाच्या घालून काढणार आहोत. आपण 3 ते 4 शिट्या आता करत ठेवूया. गॅस फॅस्ट शिट्या आपल्या झालेल्या आहेत. त्यात आपण कुकर उघडून खाली काढून घेऊया. हे कुळीद आपण थोडेसे वाटण्यासाठी काढणार आहोत. एका डिशमध्ये थोडेसे बारीक करून घ्यायचे आहेत मिक्सरमधनं. पण ते थंड व्हायला पाहिजे. थंड झाल्याशिवाय मिक्सरमध्ये करू नका. थंड झाल्यावर बारीक करा. थोडे कुळीद ठेवून घ्यायचे. एवढे कुळीद मी ठेवले आहेत. एवढे कुळीद मी आता मिक्सरला थोडे थंड झाल्यावर लावून घेते. आपण वाटण्यासाठी जे कुळीद काढलेले होते ते थंड होईपर्यंत आपण तोपर्यंत पुढची कृती करूया. त्यासाठी गॅसवर पातेलं गरम करत ठेवलं आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घालते. फोडणीसाठी कांदा घालते. कांदा थोडा परतून घेऊया. थंड आलेले कुळीद मी काढून घेतले. आता ते मी मिक्सरला जरा बारीक करून घेते. बारीक झालेले कांदा आपला लाल झालेला आहे. त्यामुळे आपला मालवणी मसाला घालते. 2 चमचे जरा परतून घ्यायचा आहे मालवणी मसाला. त्यामध्ये थोडं फोडणीचा जे टोमॅटो चिरलेला आहे तो घालते. थोडीशी थोडासा टोमॅटो शिजवून ते मी मिक्सरला लावलेले पोळी होते ते ह्या पोळ्यामध्ये मी मिक्स करते. कुळदाचं मिश्रण आहे ते आपण याच्यामध्ये घालत आहोत. जर तुमच्याकडे मालवणी मसाला नसेल तर तुमच्याकडे जो मसाला असेल लाल तिखट तो पण तुम्ही घालू शकता. छान कलर असा आलेला आहे. त्यामध्ये आपण 2-4 कोकम घालतो. चवीनुसार मीठ घालते. उकळी येऊन देत आपण जरा बंद करून ठेवूया. आमटीला छान अशी उकळी आलेली आहे. आपण ते कुळीद वाटल्यामुळे थोडासा आमटीला दाटसरपणा येतो. आता आपण त्यामध्ये कांदा खोबरा भाजून घेतलेलं होतं त्याचं वाटण मी केलेलं आहे. ते वाटण त्याच्यामध्ये टाकते. ओल्या खोबऱ्याचं वाटण होतं. आपल्याला जेवढं घट्ट किंवा पातळ जसं पाहिजे त्याप्रमाणे त्यामध्ये पाणी घालायचं आहे. आता आपली आमटी झालेली आहे. दुधाची छानपैकी तिला कलर पण आलाय. सुगंध पण छान येतोय. आता आपण एका बाउल मध्ये सर्व करूया.
थोडीशी त्यावर कोथिंबीर घालते. आता तुम्ही गरमागरम ही आमटी भाताबरोबर छानपैकी खा आणि मला कळवा कशी झाली ती. धन्यवाद.